नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपी मध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत पारंपरिक पद्धतीने मुगाचं मेदगं बनवण्याची रेसिपी। तर चला सुरू करूया। मुगाचं मेदगं बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी मूग, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, थोडी कढीपत्त्याची पानं, 2-3 हिरव्या मिरच्याचे तुकडे आणि कोथिंबीर। मुगाचं मेदगं हे सहजासहजी खेड्यामध्येच बनवतात, पण आता आपण ते बनवून दाखवणार आहोत। तुम्ही ते बनवून पहा, कारण उन्हाळ्यामध्ये भाजीचा प्रॉब्लेम असतो। भाजीच्या प्रॉब्लेममुळे आपण घरातील कडधान्य काहीतरी काढतो, मटाची उसळ बनवतो। असंच त्याच प्रकारे आपण हे मुगाचं मेदगं बनवणार आहोत। सर्वप्रथम आता हे मूग आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत। आता हे मूग आपण स्वच्छ धुवून घेतलेले ते आता आपण कढईमध्ये चांगले भाजून घेणार आहोत। कडधान्य खाणं हे शरीरास अतिशय उपयुक्त असतात, पण आजकालच्या मुलांना कडधान्य हे बिलकुल आवडत नाही। तेव्हा आपण हे अशा प्रकारे त्यांना खाऊ घातलं तर त्यांना ते नक्कीच आवडेल। हे मूग आपल्याला चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। आपले हे मूग आता चांगले लालसर खरपूस भाजून झालेले आहे, ते आता आपण काढून घेऊ आणि गॅस बंद करू। आता हे मुगाचं मेदगं बनवण्यासाठी आपण गॅसवर कुकर ठेवू, त्यामध्ये तेल टाकू। तेल थोडं गरम होऊ देऊया। आता हे आपलं तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण थोड्या लसणाच्या पाकळ्या टाकूया। त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकू, थोडी कढीपत्त्याची पाने टाकू, आपण केलेले हिरव्या मिरच्याचे तुकडे यात टाकले। ते चांगले आता परतून घेऊ। यानंतर थोडा हिंग टाकू। हिंगामुळे आपल्या या मुगाच्या मेदग्याला चांगली चव येईल आणि टेस्टही येते। त्यामुळे आपल्याला, आणि ते वातुळ असल्यामुळे हिंग हा थोडा टाकायचाच असतो। हिंग टाकल्यामुळे त्याला चवही खूप छान येते आणि ते आरोग्यासही खूप चांगले आहे। आता हे आपलं सगळं परतून झालेलं आहे। आता हे मूग भाजून घेतलेले मूग आपण यामध्ये टाकू। आता हे आपलं चांगलं फ्राय करून झालेलं आहे। कोणाला फिक्की आवडतात तर कोणाला तिखट आवडतात, त्यामुळे आपण यामध्ये थोडी हळद घालूया। अर्धा चमचा तिखट टाकू। चवीनुसार तिखट टाकल्यामुळे कोणी फिक्कं खातं तर कोणी तिखट खातं, त्यामुळे सर्वांचीच आवड एकसारखी राहत नाही। त्यासाठी आपल्याला हे तिखट टाकायचं आहे आणि याला कलरही छान येईल। चवीनुसार मीठ टाकू। आता यामध्ये पाणी टाकू। हे शिजेल एवढंच पाणी टाकायचं आहे। आता या कुकरला झाकण लावू, कारण आपण हे आता मंद आचेवर होऊ देणार आहोत। याच्या 2-3 शिट्ट्या होऊ देणार आहे, कारण हे मूग वाळलेले असल्यामुळे लवकर शिजले जाणार नाही। त्यासाठी आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करायच्या आहे। आपलं हे मुगाचं मेदगं आता शिजत आहे, कारण मुगाचं मेदगं हे अतिशय टेस्टी आणि आरोग्यासही खूप चांगलं असतं। आजकाल सगळेच नवीन नवीन रेसिपी करून खाता, पण ह्या पारंपरिक रेसिपीचा सगळ्यांनाच विसर पडलेला आहे। तेव्हा आपण ही पारंपरिक आणि खेड्यातली रेसिपी आहे, म्हणूनच आपण हे मुगाचं मेदगं आता तयार करून तुम्ही पाहू शकता। आपल्या आता या 3 शिट्ट्या झालेल्या आहे। 10 मिनटं आपण हे कमी गॅसवर शिट्ट्या होऊ दिलेल्या आहे। तेव्हा आता आपण हे गॅस बंद करू आणि थोडं गार होऊ देऊया। तुम्ही पाहू शकता हे मुगाचं मेदगं आता पूर्णपणे तयार झालेलं आहे। आपण त्यावर आता थोडी कोथिंबीर टाकूया। याला किती छान कलर आहे आणि टेस्ट आलेली आहे, तेव्हा ते तुम्ही आता तुमच्या कुटुंबाला सर्व करू शकता। मुगाचं मेदगं हे तुम्ही पोळी किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता। हे सर्वच तुमच्या कुटुंबाला आवडेल, यामध्ये बिलकुल शंका नाही। आम्हाला विश्वास आहे मुगाचं मेदगं बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।